रोज रोज कंटाळलो ना. कधी एकदा IPL चालू होता असं झालं. अरे तू कोणाला सपोर्ट करतो? मी CSK. तू रे? मी अभय काय एम आय करीत राहिला का? काय नाही तुमचं यानं, यावर्षी आम्हीच मारतलो बाईनं. बरोबर, तुमका मारूकच देऊ काय, कारण 2 वर्ष बाहेर बसलेलास ना. अरे तर लिंबू होता हा, त्याच्यामुळे चल यावर्षी आम्हीच मारतलो. काय आता घेऊन बसला? हे माझं लय उडा नको, आता ढगात बघा समजला ना. हा चल काय येऊचा नाही तुमचं. हे तुम्ही लिंबूतली पुंगी असं आमका माहित आहे. चल. Oh no! Oh no! Oh no! लिंबू ना लिंबू का तुमच्याकडे ठेवा कळला? थांब रे, माझी चेन्नईची लुंगी सुटली, वाईट थांब. चेन्नईची लिंगी सुटली कोणाक सांगतस रे तू? थांब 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 थांब. कोण येतं? कोण येतं? माझं एक काम कर ना, जा ना, जा आपण नंतर भांडण. ऐक मला, माझं भाव ना तू. आपण IPL वेळ खूप टाइम नंतर भांडण. नंतर भाव माझा ऐक ना, भाव ना माझं सोन्या भाव. तू झाला का तुका? गाडी तरी सायटिक तरी लाव. झाला काय तुझा? लाव तरी तू. बोल. काय मला होतं? तुझी गाडी का आणि माझी गाडी का एकच? हो. मी काय म्हणतो, काय रे? तू एंगेज एंगेज नाही रे, अजून तरी. मग मी काय म्हणतो, मग तुका कसं नवरो होयो? आयुष्य नवरो म्हणत. अरे नवरो ना, माका असं वाटतं की त्याच्यात अशी एकदम क्वालिटी होईल की त्याच्यात कळा, म्हणजे तो दिसा एकदम भारी होईल, त्याच्यानंतर उंच होयो आणि ना असं जाडवीड नको, असं धिप्पाड नको, पण असं बॉडी बिल्डर तर होयच. फॅमिली पॅक वाले नको कळा, आणि जास्त किड त्याची गाडी पण असा होईल जशी माझी तशी. आणि मी तसा इंजिनियर, हो माझ्यावर इंजिनियर पण होतो, आणि माझ्यावर कोण इंजिनियर नाही तर माझ्या वरच्या पोस्टवर असलं तरी चालतं. बस बस मी जाते. अरे ह्याचा काय झाला? हे बघ, आंब्याच्या झाडाक ना आंबोच लागता, काजू फणस सीताफळा ह्या काय लागणार ना. इला मोठा कहाणी सांगू. चल निघ. विटामलो की काय मेलो? माझं विटावलं त्या का काय माका इल्लो पट्ट. मी पण शाण आहे कळ ना, मालवणच्या शेडूवर माका पण कळतं ती गजली कळला. चल येते, बाय. टाटा. आमचा व्हिडिओ तुम्ही आता ह्यो बघला असताला, मग आमच्या व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करूक विसरा नकोत, आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असलास तर. आणि ह्यो व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांका पाठवा, मित्रांच्या मित्रांका पाठवक सांगा, आणि ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.